नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मणिपूर येथे केलेल्या गोळीबारात 2 जवान जखमी झालेत. हा हल्ला गुरुवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास करण्यात आला. जवानांनी प्रत्युत्तर म्हणून केलेल्या गोळीबारानंतर अज्ञात बंदूकधारी पसार झालेत. कोलगाव येथील 47 वर्षीय तरुण बेपत्ता झालाय. मनीष मडव असं त्याचं नाव आहे. याबाबतची खबर पत्नी सीमा मडव यांनी सावंतवाडी पोलीस स्थानकात दिली आहे. किरकोळ वाद झाल्यानंतर तो घरातून निघून गेला होता. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी पावशी येथील विठ्ठल धुरी याची कुडाळ न्यायालयानं 15,000च्या जामिनावर मुक्तता केली आहे. हा प्रकार 22 तारीखला घडला होता. महिलेनं दिलेल्या तक्रारीनंतर धुरी याला अटक करण्यात आली होती. वेळेत पाऊस न झाल्यानं रत्नागिरीतील शाळांचा पाणी साठा संपलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांना पाणीही मिळत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे पाऊस होईपर्यंत प्रशासनानं सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरवाव्यात अशी मागणी शिक्षण क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष आनंद त्रिपाठी यांनी केली आहे. सिंधुदुर्ग भरड धान्य अभियान उपक्रमांतर्गत यंदा सिंधुदुर्गातील 5,000 शेतकऱ्यांना 5 टन भरड धान्य मोफत वाटप केलं जाणार आहे. दरवर्षी हा उपक्रम राबवला जाणार आहे. या भरड धान्यावर बचत गटाच्या माध्यमातून प्रक्रिया करून विविध उत्पादनं तयार होतील अशी माहिती भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल कासेकर यांनी दिली आहे. पत्नीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधाला विरोध केला म्हणून विश्वजित मंडल याचा खून केल्याप्रकरणी आरोपी सुखदेव बारीक याला जन्मठेपाणी 12,500 रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. 5 जून 2021 रोजी आरोपी सुखदेव बारीक याने मध्यरात्रीच्या सुमारास विश्वजित याच्या घरात घुसून लोखंडी टिकावानं जबर मारहाण करून त्याचा खून केला होता. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.